नमस्कार, मी फिरस्ती हे पुस्तक वाचत आहे। फिरस्ती या पुस्तकातील एक छोटासा पॅरेग्राफ तुम्हाला वाचून दाखवणार आहे। फिरस्ती पण थोडी मनात, तसं स्वतःला मला फिरायलाही खूप आवडतं। फिरता फिरता माणसांना भेटायलाही खूप आवडतं। अनोळखी माणसाशी बोलायला, त्यांना बोलतं करायलाही खूप आवडतं। मला माणसात राहायला, माणूस समजून घ्यायला, माणसं ज्या पर्यावरणात राहतात ते पर्यावरण समजून घ्यायलाही खूप आवडतं। एकूणच मला माणसं खूप खूप आवडतात। त्यांच्यावर प्रेम करायला खूप आवडतं। माणसांचे चेहरे, चेहऱ्यावरचे चेहरे, त्या चेहऱ्यामागचे चेहरे पाहता पाहता त्यांच्या काळजात उडी मारायला खूप आवडतं। मला जसं पाण्यात पोहता येतं तसं माणसांच्या काळजातही पोहता येतं। एका किनाऱ्यापासून दुसऱ्या किनाऱ्यापर्यंत धुधू पावसात, महापुरात, दुष्काळामुळे काळीज अकसलं जाण्याच्या काळात, देवापासून धर्मापर्यंत, वेगवेगळ्या वादापर्यंत, रॉकेलच्या दिव्यापासून चंद्रावर खड्डा पडणाऱ्या यानापर्यंत माणूसच घडवत असतो सारखा। प्रत्येक युगाचा माणूसच असतो बाप, आणि प्रत्येक युगाच्या कपाळावर माणसाच्या कर्तृत्वाची असते मुद्रा, यावर माझा विश्वास आहे। माणूस मोठा विचित्र प्राणी आहे। त्यांच्या काळजात हुंदके असतात, मोराची कोकावली असते, वाघाची डरकाळी असते, रुपयांचा हिशोब असतो, महाकाय हत्ती असतो, ज्वालामुखी असतो, आणि करुणेचं सरोवरही असतं आपापल्या जागी। त्यांची ही सारी रूप बघणं म्हणजे जगातली सुंदर गोष्ट बघणं असंच मला वाटतं। फिरस्ती या पुस्तकाचे लेखक आहेत उत्तम कांबळे। ह्यांनी खूप वेगवेगळी पुस्तकं पण लिहिलेली आहेत आणि ते सकाळ या वृत्तपत्राचे संपादकही राहिलेले आहेत। फिरस्ती ही पुस्तक खूप छान आहे। त्यांनी लहानपणापासूनचे जे त्यांना खरोखरचे अनुभव आलेले ते त्यांनी ह्या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत। तर मला असे वाटते की तुम्ही पण हे फिरस्ती हे पुस्तक वाचावे। धन्यवाद।